सेवा परम धर्माचे पालन करत सैनिक अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत देश रक्षणाचे काम करतात. कुटुंबियांच्या प्रेमासाठी आसुसलेल्या या सैनिकांसमोर जेव्हा रक्षाबंधन साजरे केले जाते तेव्हा ते खऱ्या अर्थाने रक्षाबंधन कसे सडते याचा प्रत्येकारी अनुभव या पाठातून मिळतो. म्हणजे आपण पाहतो कुटुंबासोबत आपण रक्षाबंधन साजरा करतो, परंतु ज्यावेळेस आपण सैनिकांसोबत रक्षाबंधन साजरी करू त्यावेळेस आपल्याला खरा आनंद मिळेल की खरोखरच काय हे नातं असेल, काय हे प्रेम असेल. जवानांच्या ठाण्यांपर्यंत पोहोचण्यासाठी लेखिकेने केलेल्या प्रवासातून सीमेवरील खडतर परिस्थितीची खरी कल्पना येते. अशा परिस्थितीत जीवाची बाजी लावून काम करणाऱ्या जवानांबद्दलच्या अभिमानाने आपला ऊर भरून येतो. आपण सुद्धा जवानांसाठी ठोस काहीतरी करायला हवे असे वाटते. आपण पाहतो की संपूर्ण सैनिक आहेत आणि हे सैनिक जीवाची पर्वा न करता रात्रंदिवस भारत मातेचे रक्षण करतात. आणि ज्यावेळेस आपण अशा शौर्यांच्या वीरगाथा ऐकतो की खरोखरच अशा ज्या वीरांच्या ज्या कथा असतील आणि त्या जर आपण ऐकल्या तर खरोखरच आपला ऊर ताठून आपला कंठ ताठून खरोखरच अंगावर शहारे येतील. का बरं? कारण येलं केलेलं कार्य. आपण प्रत्येक वेळेस ज्यावेळेस आपण पाहतो की आपल्यासोबत इतर राष्ट्रांना खोड्या केल्या असतील, आजवरच आपला इतिहास आपण पाहिला, आपण कोणालाच दुखवलेलं नाही, आपण कोणालाच त्रास दिलेला नाही. कारण आपल्यावर सर्व संकट आले पण आपण कोणत्याच देशामध्ये अतिक्रमण केलेलं नाही. आपल्यावर बऱ्याचशा लोकांनी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला पण त्याला प्रत्येक वेळेस काय मग ठोस प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि प्रत्येकात आपण विजय संपादनच केलेलं आहे. आतापर्यंत इतिहास जर पाहिला आपण कधी हरलेलो नाही. काय हरलेलो नाही? कारण आपले जवान तितके ताकदनिशी जडलेले होते. जवानाने आपल्या प्राणाची आहुती दिली, परंतु आपलं जे कार्य असेल हे कार्य अविरतपणे चालूच ठेवलेलं आहे. म्हणून आज आपण पाहतो हा संपूर्ण भारत त्यांच्यामुळेच काय असेल आज मग सुरक्षित आहे. आज आपण पाहतो सर्व विविध राज्यांमधून आज आपण पाहतो भारत एक संघ आहे आणि एक संघाला जोडून ठेवण्याचं जर काम करत असेल तर आज आपले वीर सैनिकांनी खरोखरच त्यांच्यामध्ये असलेली राष्ट्रभक्ती राष्ट्रप्रेम आज आपण पाहतो. राष्ट्रप्रेम राष्ट्रभक्ती कुठं दुकानात मिळते का? मग नाही. आतून ती ठासलेली असणं आवश्यक आहे. ज्यावेळेस आमच्या घरावर कोणी आक्रमण केलं भारत मातेचं रक्षण करण्यासाठी आपण पाहतो भारतावर कोणी आक्रमण जर केलं तर भारत मातेचं रक्षण संपूर्ण देश उभा राहील. सर्व जवानांच्या पाठीमागे आपला भारतीय जनता उभी राहील, भारतीय लोक उभे राहतील. का बरं? कारण याच्यामध्ये देश राष्ट्रप्रेम आहे, राष्ट्रभक्ती ओतप्रोत भरलेली आहे. आपण पाहतो ना की प्रत्येक वेळेस ज्यावेळेस आपण संकट आले असेल त्या प्रत्येक संकटाला सामना देण्याचं काम आपल्या जवानांनी केलं आणि त्याला पाठबळ देण्याचं काम आपण सर्व भारतीय जनतेनं केलं होतं. का केलं असेल? कारण यांच्यामध्ये राष्ट्रभक्ती आहे, राष्ट्रप्रेम आहे. इतर राष्ट्रांप्रमाणे आपल्या भारतामध्ये आपण पाहतो की जे सैनिक असतील या सैनिकांचा उत्साह वाढण्याचं काम आपण मग भारतीय लोकांनी केलेलं आहे आणि त्यांनी खरोखर नव ऊर्जा देण्याचं काम आज आपण करत आहोत. आणि त्यांच्यामुळे आज आपण पाहतो प्रत्येक जे आलेलं संकट असेल या संकटाला आपण यश संपादन केलेलं आहे, आपण विजय मिळवला जातो. अशाच विजयाचं आपण पाहतो कारगिल युद्ध 1999 आपण पाकिस्तान झालेलं होतं आणि अशा विजयामध्ये अशा युद्धामध्ये आपण पाहतो विजय संपादन केलेलं आहे. आणि याचंच वर्णन या संपूर्ण पाठामध्ये केलेलं आहे की वीरांना सलामी, की ज्यामध्ये जे वीरगती प्राप्त झाली असेल अशा वीरांना काय मग लेखिका सलामी देतात, त्यांच्या कार्याला मानाचा मुजरा करतात. अशाच आपल्याला पाठाचा आपल्याला अभ्यास करायचा. पहा, एका पर्यटकाच्या नजरेतून सुरू केलेला 7 दिवसांचा प्रवास लेह, नुब्रा व्हॅली, पँगॉंग लेक आणि सरतेशेवटी द्रास, कारगिल. आता शेवटचा टप्पा शिल्लक होता, कारगिल आणि द्रास. म्हणजे लेखिक सांगा किंवा एका पर्यटक नजरेतून केलेला तो प्रवास होता आणि प्रवास कुठून सुरू झाला? मग हा लेहपासून सुरुवात झाला आणि कुठपर्यंत थांबला? मग कारगिल आणि द्रास या शेवटी ठिकाणावर थांबला. सोबत असलेला लडाखी ड्रायव्हर स्टानझिन 5 वर्षापूर्वी घडलेल्या कारगिल युद्धाच्या आठवणींना उजाळा देत होता. आणि लेखिकेसोबत कोण होता? मग तो ड्रायव्हर. आणि ड्रायव्हर कोण होता? मग ट्रान्झिन. आणि तो कारगिल युद्धाचा जो प्रसंग असेल याला उजाळा देण्याचं काम करत होता, कारण त्यानं तो स्वतः जवळून त्यानं पाहिलेलं होतं. गाडी पुढे जात होती. आम्ही द्रासला पोहोचलो. शासकीय विश्रामगृहात 2 खोल्या मिळाल्या आणि गाडी पुढे जात होती आणि समजा आम्ही मग द्रासला पोहोचलो आणि तिथं आम्हाला मग शासकीय विश्रामगृह असेल त्यातील 2 रूम आम्हाला मिळाल्या. सकाळी उठून लांबून दिसणाऱ्या टायगर हिलच्या सुळक्याचं दर्शन घेतलं आणि सकाळी उठलो आणि सकाळी उठल्यानंतर टायगर हिल असेल त्या टायगर हिलचं आम्ही काय घेतलं? मग दर्शन घेतलं.
थोड्याफार मिळालेल्या माहितीमुळे 1999 साली इथे काय उत्पात घडला असेल ह्या कल्पनेने अंगावर काटा आला. आम्हाला थोडीफार माहिती भेटली की 1999 मध्ये कारगिल युद्ध झालं. कारगिल युद्धामध्ये काय मग फार मोठा संहार झाला आणि त्या आम्ही फक्त ते गोष्टच ऐकली. आता अंगावर आम्हाला मग काटे उभे झाले, शहारे उभे झाले. निशब्द अवस्थेत तोलोलिंगच्या पायथ्याशी बांधलेल्या ऑपरेशन विजयच्या स्मारकापर्यंत पोचलो. किंवा निशब्द अवस्थेमध्ये आम्ही पुढे चालत गेलो. तोलोलिंगच्या जे पायथ्याशी बांधलेलं तो ऑपरेशन विजय या स्मारकापर्यंत आम्ही जाऊन पोचलो. समोर दिसणारा तोलोलिंग, समोर काय दिसतं मग तोलोलिंग. डावीकडे नजर गेली की दिसणारा रोकिन ऑफ हम्प, इंडिया गेट, 3 पीपल, टायगर हिलचा सुळका, त्यांच्या बाजूचा पॉईंट, 4875 भारतीय जवानांनी काबीज केलेल्या शिखराची रांग. होय, याच मातीतून धूळ अंगावर घेत उंच 16,000 फुटावर बर्फाच्छादित शिखरावर शत्रूच्या तोफा पहाडावरून आग उकत असताना ह्या भयान पर्वतावर आमचे धैर्यधर अथक चढत राहिले होते. देखील सांगतात आम्ही मग या टायगर हिलवर चढलो. तिथला संपूर्ण पाहणी केली. 4875 जवानांनी याला काय मग कारगिल युद्ध राहून पाहतो इतकी जवान लढले आणि यांनी आपलं विजय संपादन केला की खरोखरच मनाला बिलकुल तो प्रसंग असेल हेलकावणा देणारा होता, सुन्न करणारा होता. खरोखर अशा कठीण परिस्थिती, अशा प्रतिकूल परिस्थितीत आपले जवान काय मग लढले आणि त्यामध्ये लढूनच नाही तर स्वतःचं काय केलं मग विजय संपादन केलं. खरोखरच अशा विजयांना माझी सलामी आहे, अशा वीरांना माझी सलामी आहे. मृत्यूसमोर दिसत असतानाही त्यांच्या जबड्यात हात घालून मृत्यूलाच आव्हान देणारी 22-30 वर्षाची तेजोमय स्फुल्लिंग होती ती. समोर मृत्यू दिसत होता, परंतु संपूर्ण भारतमातेचं रक्षण करण्याचे ठाण त्यांनी धनुष्य उचललेला होता. कोणत्याही आपला मृत्यू जरी आला असेल तरी आपण मग शत्रूला 4 मुंड्या चित करायचा. आपण ज्यावेळेस भारताचा इतिहास आहे, ज्यावेळेस आपण आपल्याला कुणी ललकारण्याचा प्रयत्न जर केला असेल तर आपण त्या 4 मुंड्या ठेस केलेल्याच असेल, त्याला आपण मग हरवलेच असेल. आणि तेच आपण पाहतो हे 20-22 वर्षाचे मुलं असतात, कारण याच वयात माणसाची ग्रोथ असते, जे पॉवर असते चांगली असते. आणि आपण पाहतो या वयामध्ये आपण पाहतो हे मुलं जे असतील, जे सैनिक लोक असतील, हे पाहत मी की बिलकुल यशाचं शिखर गाठतात. समोर मृत्यू जरी असेल, ज्या युवकांचं वय काय 22-23 वर्ष म्हणजे त्यांना संपूर्ण जग पाहिलेलंच नसते, नुकताच तो बाहेर निघालेला असतो. पण अशा वेळेस तो काय करतो, प्राणाची आहुती देतो, स्वतःचं बलिदान देते, राष्ट्रासाठी समर्पित करते. इतकी उदात्त विचार या भारतीय जवानांचे आहेत की खरोखरच अशांना माझा मग सलाम आहे. 22-30 वर्ष असणाऱ्या सलाम वीरांना आपण पाहतो जवानांना की त्यांचं कार्य अतुलनीय आहे, की खरोखर त्यांचं प्रशंसा करणारे शब्दसुद्धा अपुरे पडतात. की त्यांचं वय काय असेल, एकदम कमी वयात आणि ते केलेलं एकदम उंच असं शिखर गाठलेलं असेल. अशा वीरांना खरोखर देखील माझा सलाम आहे. ज्यांना आशीर्वाद द्यायचे त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन सलामी देणं किती कष्टप्रद आहे. पण ज्या 22-30 वर्षाचे मुलं सैनिक आहेत आणि अशांना आशीर्वाद द्यायचे त्यासमोर काय मग नतमस्तक व्हायचं किती त्रासदायक, किती कष्टप्रद आहे याची जाणीव झाली. थरथरत्या हातांनी, डबडबल्या डोळ्यांनी त्या स्मारकाला सलाम केला. थरथर हात झाले, डबडबडे डोळे झाले, पानावाले डोळे, आणि अशांना लेखीन काय मग सलाम केला. की खरोखरच अशा वीरांना माझा काय मग सलाम आहे, की जे हात माझे आशीर्वाद द्यायला पाहिजे होते त्या हातांना मला आज मग नतमस्तक व्हावं लागते. कारण याने केलेलं अतुलनीय असं कार्य, यांनी केलेला अतुलनीय असा पराक्रम, किंवा या 20-22 वर्षात जेव्हा खेळण्या वागण्यातून लगेच थोडीफार जबाबदारी पेलली आणि राष्ट्राच्या त्यानं मग सेवा केली, त्यामुळे सैन्यामध्ये भरती झाले आणि अशालाच वीरमरण आलं असेल. आणि अशांसाठी मी आपण पाहतो मला नतमस्तक व्हायचं आहे, नतमस्तक लेखिका होत आहे. लेखिकेला सगळं ऊर भरून आलं, लेखिके सर्व डोळे पाणावले. इथं आपण थांबून जाऊ.